श्री महालक्ष्मी भक्तांनो जगाच्या पाठीवर कित्येक शक्ती आहेत पण ज्या शक्तीच्या एका दृष्टीने भिकाऱ्याचा राजा होतो आणि रंकाचा राव होतो ती शक्ती म्हणजे कोल्हापूरची आई वाशिनी महालक्ष्मी आजचा जो श्री महालक्ष्मी मातेचा मंत्र मी तुम्हाला सांगत आहे तो मंत्र अत्यंत शक्तिशाली असा आहे हा मंत्र सर्व प्रकारच्या इच्छा मनोकामना स्वप्न पूर्ण करणारा असून घरामध्ये सुख समृद्धी पैसा ऐश्वर बहाल करणारा असा हा मंत्र आहे श्री महालक्ष्मी भक्तांनो कोल्हापूरची अंबाबाई ही केवळ संपत्तीची देवता नाही तर ती राजराजेश्वरी माता आहे जेव्हा तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही जेव्हा पैसा येतो पण तो घरामध्ये हातामध्ये टिकत नाही तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास आहे आणि हा अलक्ष्मीचा असणारा वास दूर करण्यासाठी करवीरवाशिनी अंबाबाई मातेचा हा कमला बीज मंत्र सूर्याच्या प्रकाशासारखा काम करतो हा मंत्र तुमच्या घरातील कानाकोपऱ्यामध्ये एकदा का घुमला की तुमच्या घरातील गरिबी आणि नकारात्मक शक्ती जळून खाक झाली म्हणूनच समजा श्री महालक्ष्मी भक्तांनो आता मनातून हा विचार काढून टाका की तुम्ही गरीब आहात तुमच्याकडे काहीच नाही तुमच्याकडे पैसाच नाही त्याऐवजी असा विचार करा की तुम्ही महालक्ष्मीचे लेकरो आहात पैसा सुख ऐश्वर संपत्ती सर्व काही आता तुम्हाला महालक्ष्मी देणार आहे कारण तुम्ही मातेचे लेकरू आहात आणि माता प्रसन्न होईल आणि तुम्हाला नक्कीच सर्व काही देईल तर श्री महालक्ष्मी भक्तांनो रोज सकाळी किंवा संध्याकाळी या शक्तिशाली सिद्ध मंत्राचा जप करा मनोभावे करा महालक्ष्मी मातेवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून करा या मंत्र शक्तीचा परिणाम तुम्हाला लगेच दिसायला सुरुवात होईल घरामध्ये पैसा संपत्ती ऐश्वर येऊ लागेल तर चला पुढील काही मिनटे आपणही आई महालक्ष्मी मातेच्या या शक्तिशाली सिद्ध मंत्राचा काही मिनिटे जप करूया ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्धप्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मे नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीदः श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीदः श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्धप्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्धप्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्धप्रसीद् श्रीं ह्रीं श्रीं ॐ लक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदप्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्धप्रसीद् श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीदः श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीदः श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीदः श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्धप्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्धप्रसीद्ध श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्ध प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महलक्ष्मी नमः ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद्धप्रसीद्धः श्री ह्रीं श्री ओ महालक्ष्मी नमः